Hello, welcome to lecture number 91, part 3, SAP S/4HANA Global Certification Training Program. आजच्या ह्या लेक्चर मध्ये आपण व्हॅलिडेशन्स अँड सबस्टिट्यूशन्सचा पार्ट 3 बघणार आहोत. म्हणजे व्हॅलिडेशन सबस्टिट्यूशन्स मध्ये आतापर्यंत 2-2 तासाचे 2 व्हिडिओज मी तुम्हाला प्रेझेंट केलेले आहेत. 2-2 तासाचं तुम्हाला मी लाईव्ह प्रेझेंट केलेलं आहे. त्याच्यापैकी 91 was the entire discussion regarding validation and substitutions, आणि ज्यामध्ये मी सिस्टीम आणि I have taken the help of system as well as the screenshots. 91-2 मध्ये SAP चा validation substitutionचा जो theoretical angle होता, along with the examination questions and answers, तो साधारण 2 तासाचा आपण एक प्रोग्राम हेड केला होता. 2 तासाचं लेक्चर हेड केलं होतं. आणि आता 91-3 पार्ट हा असा आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त व्हॅलिडेशन सबस्टिट्यूशनचं इम्प्लिमेंटेशन करायचंय, कॉन्फिगरेशन करायचंय आणि त्याचं टेस्टिंग करायचं. ऑलराइट, सो विदाउट वेस्टिंग अ सिंगल मिनिट I would like to go into system and we will start the setting regarding validation and substitutions. Okay, so the title is validation and substitution configuration. All right, so I'm going into system, and for validation, in order to create the validation, the transaction code is GGB0. GGB0 is the transaction code for creating our validation rule. Okay. All right. So as soon as I enter GGB0, I come into an application area. Okay. आपण ऑलरेडी डिस्कस केलंय की ऍप्लिकेशन एरिया हा असा एरिया आहे किंवा असा मॉड्यूल आहे की ज्यामध्ये आपल्याला व्हॅलिडेशन रूल्स बनवता येतात. तर त्यामध्ये आज आपण फायनान्शियल अकाउंटिंग हे मॉड्यूल सिलेक्ट करतोय. ओके, सो आय एम क्लिकिंग ऑन फायनान्शियल अकाउंटिंग. फायनान्शियल अकाउंटिंग मध्ये वी आर सीन ॲट 3 प्लेसेस. 3 ठिकाणी आपल्याला व्हॅलिडेशन हे इम्प्लिमेंट करता येईल. वन इज ॲट डॉक्युमेंट हेडर लेवल, सेकंड इज ॲट लाईन आयटम लेवल, and third is for the complete document. Okay, म्हणजे डॉक्युमेंटचे हे 3 पार्ट असतात. You know, one is a document header, second is line item, and third is a complete document. So आता जे आपण इम्प्लिमेंटेशन करतोय, व्हॅलिडेशन रूल जो डिझाईन करतोय, तो डॉक्युमेंट हेडर लेवलला करतोय, राईट? सो आय एम गोइंग टू क्लिक दिस डॉक्युमेंट हेडर. आय एम गोइंग टू क्लिक दिस, डबल क्लिक द डॉक्युमेंट हेडर. So as soon as I double click this, yeah, okay, as soon as I double click this, I can see at the top there is a validation, आणि त्याच्यावरती जर आपला माउस आपण हॉवर केला, ओके, so in that case you can see it is showing us create validation. म्हणजे हे जे पर्टिक्युलर लेबल आहे, फील्ड आहे, टॅब आहे, आयकॉन आहे, त्या आयकॉनला क्लिक केल्यानंतर व्हॅलिडेशन क्रिएट करण्याची मला पुढे परवानगी मिळणार आहे. सो आय कॅन स्टार्ट द क्रिएटिंग व्हॅलिडेशन फ्रॉम दिस पर्टिक्युलर फील्ड. ऑल राईट, सो याला मी क्लिक करतोय आता. ठीक आहे, तुमचे व्हॅलिडेशन नेम अँड द डिस्क्रिप्शन ऑफ दॅट आय वॉन्ट टू एंटर. सो आपला कंपनी कोड BDKM आहे. सो ह्या BDKM शी साधर्म्य ठेवणारा व्हॅलिडेशन नेम आय एम गोइंग टू कीप. ओके, सो आय एम सेइंग BDKM समथिंग 2, कारण याच्यामध्ये काही 4 कॅरेक्टर्सचं बंधन नाही, 6 पर्यंत पण आपण जाऊ शकतो. ऑलराईट, सो आय स्टेट BDKM 2. आणि ह्या व्हॅलिडेशन मध्ये मला काय करायचंय, या न्यू व्हॅलिडेशन मध्ये मला असा नियम बनवायचा आहे, रूल बनवायचा आहे की सपोज ज्या वेळेला मी FB60 ट्रान्झॅक्शन कोड वापरीन, ज्या वेळेला मी FB60 ट्रान्झॅक्शन कोड वापरीन, त्यावेळेला डॉक्युमेंट टाईप परमिसिबल बाय द सिस्टीम
शॅल बी ओनली KR अँड KG. सिस्टीमने मला फक्त KR आणि KG हेच दोन डॉक्युमेंट टाईप मला सिस्टीमने परमिट केले पाहिजे. यू नो, KR इज फॉर अकाउंट वेंडर इनवाइस अँड KG इज फॉर क्रेडिट नोट. तर सिस्टीम जो व्हॅलिडेशन रूल बनवतोय त्याचं टायटल मी असं देतोय की ज्या वेळेला मी FB60 ट्रान्झॅक्शन कोड एंटर करणार त्यावेळेला मला डॉक्युमेंट टाईप मध्ये फक्त KR आणि KG पाहिजे. म्हणजे KZ वगैरे जर आलं बाय चान्स, कोणी KZ सिलेक्ट केलं किंवा इतर काहीतरी DZ वगैरे सिलेक्ट केलं तर सिस्टीम शुड स्टॉप. सिस्टीम शुड गिव्ह अ मेसेज की नाव दिस इज नॉट परमिसिबल. तुम्ही फक्त KG आणि KRच ह्याच्यामध्ये करू शकता. सो दिस आय एम रायटिंग हिअर. FB60 document type should be KR and KG. All right. Now, इथे लेफ्ट हँड साइडला व्हॅलिडेशन हा जो पॅड आहे, ओके, अंडर दॅट नाव आय कॅन सी. ओके, त्याला एकदा एंटर करतो मी. ओके, एंटर केल्यानंतर इथे मला BDKM2 इथे दिसायला लागलं. ऑल राईट. सो हा जो BDKM व्हॅलिडेशन रूल आहे त्या रूल आपण डिफाईन करण्याची आपली जी तयारी चालली आहे तो BDKM2 मला इथे दिसायला लागला. ओके, for the simplicity sake I can say this is a validation pad. Okay, so याच्यामध्ये आपला BDKM2 जे टायटल आपण इकडे दिलंय ते आपल्याला दिसायला लागले आणि वरती थोडे इतर पण काही बदल झाले. यू कॅन सी हिअर कॉपी व्हॅलिडेशन एक फील्ड आहे, एक व्हॅलिडेशन आहे, स्टेप आहे, रूल. सो याच्यामध्ये हा जो स्टेप आहे तो दॅट इज गिव्हिंग अस द चान्स ऑफ inserting the step. Okay, so I'm going to click this. You can see as soon as I hover my mouse over there, system gives us insert step, control shift आणि F5 या तिघांनी पण तो ऑपरेट करू शकतो. सो या इन्सर्ट स्टेपला मी क्लिक करतोय. ऑल राईट. ओके, नाउ यू कॅन सी हिअर इन्सर्ट स्टेपला क्लिक केल्यानंतर प्री रिक्विजिट आणि चेक हे दोन फील्ड्स माझ्यासाठी ओपन झाले. सध्या तरी ते ग्रेड आउट दिसत आहे. ओके, कारण त्या प्रॉपर फंक्शन मध्ये गेल्यानंतरच ते ऑपरेटिव्ह दिसतील मला. राईट. सो इथे हा जो व्हॅलिडेशन स्टेप 001 जे आहे त्यामध्ये व्हॅलिडेशन स्टेपला पण मी हेच नाव देतो. सो आय कॉपी दिस. So whenever my transaction code is FB60, document type should be KR or KG, right? Okay. So validation step ला पण मी हेच टायटल दिला, राईट. त्याच्यानंतर लेफ्ट हँड साइडला नाव आय कॅन सी प्री रिक्विजिट, चेक आणि मेसेज या तीन गोष्टी मला इथे करायला मिळते आणि तिन्ही मला ओळीने करायच्या आहेत, लाईन मध्ये करायच्या आहेत. फर्स्ट इज प्री रिक्विजिट. ओके, म्हणजे प्री रिक्विजिट म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो पूर्व शर्त किंवा अट किंवा कंडिशन. ही कंडिशन जर असेल तर सिस्टीमने असं चेक केलं पाहिजे. तर आपण काय म्हणतोय, जर कंडिशन कुठली आहे, ट्रान्झॅक्शन कोड FB60, मग FB60 जर एंट्री केलं युजरनी तर सिस्टीमला चेक काय करायचं आहे की डॉक्युमेंट टाईप KR किंवा KG हा दोनच सिस्टीमने ऍक्सेप्ट केला पाहिजे. ओके, सो इथे हे जे प्री रिक्विजिट आहे त्याला मी डबल क्लिक करतो. ओके, प्री रिक्विजिटला डबल क्लिक केल्यानंतर यू कॅन सी हिअर प्री रिक्विजिट साठी हा एंटायर यू कॅन से एरिया ओपन आहे आणि हा ऑलमोस्ट ऍक्टिव्ह आहे. यू कॅन सी हिअर हा जो माझा कर्सर आहे हा फ्लिकर होतो इकडे. ओके, सो इथे काय मला जर लिहायचं असेल तर मी लिहू शकतो. आय कॅन राईट, नाही का. ओके, सो आता हा ऍक्टिव्ह यू कॅन सी फील्ड हॅज कम इन फ्रंट ऑफ मी आणि खाली मला टेबल फील्ड्स, रूल्स आणि एक्झिट वगैरे दिसत आहे. त्याच्या खाली लिस्ट ऑफ स्ट्रक्चर्स दिसत आहे. लिस्ट ऑफ स्ट्रक्चर मध्ये फर्स्ट कॉलम इज टेक्निकल नेम, सेकंड कॉलम इज शॉर्ट डिस्क्रिप्शन. टेक्निकल नेम जे असतं ते SAPने डिफाईन केलेलं टेक्निकल नेम असतं. नॉर्मली हे टेबल्स आधारित असतं त्यामुळे
टेक्निकल नेम संदर्भामध्ये आपल्याला फारसं एक्सपर्टायझेशन इमिजिएटली इझिली करता येईल. तो सुरुवातीला आपण काय करायचं की टेक्निकल नेम्स जे आहेत ते आपल्या वहीमध्ये वगैरे कुठेतरी बाजूला लिहून ठेवायचे, सो दॅट त्याच्यासमोर त्याचं जे डिस्क्रिप्शन असतं ते डिस्क्रिप्शन आपल्याला अगदी सिंपल वाटून जातं. तर ह्या BKPFचं सिंपल डिस्क्रिप्शन काय आहे की अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर. अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर या BKPFचं सिंपल एक्सप्लेनेशन आहे. पण डॉक्युमेंट हेडरला काय काय व्हॅल्यूज असतात. डॉक्युमेंट हेडरला पोस्टिंग डेट असते, डॉक्युमेंट हेडरला डॉक्युमेंट डेट असते, रेफरन्स फील्ड असतं वगैरे वगैरे. आणि त्याच्या खाली जो आपल्याला एक टेक्निकल नेम दिसतंय सिस्टीम स्ट्रक्चर SYST, दिस इज ABAP सिस्टीम फील्ड. तर ABAP सिस्टीम फील्ड मध्ये आपल्याला ट्रान्झॅक्शन कोड दिसेल आणि अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर मध्ये आपल्याला त्या व्हॅल्यूज दिसतील ज्या डॉक्युमेंट डेट पोस्टिंग डेट वगैरे असतात. सो सध्या मला काय करायचं आहे, इथे प्री रिक्विजिट मध्ये मला माझी पूर्व शर्त काय, अट काय, कंडिशन काय, FB60 ट्रान्झॅक्शन कोड असेल तर FB60 हा ट्रान्झॅक्शन कोड मध्ये मोडतो. त्यामुळे मला ही जी ABAP सिस्टीम फील्ड आहे त्याला मला डबल क्लिक करावं लागेल. ओके, सो ABAP सिस्टीम फील्डला मी डबल क्लिक करतो. ओके, सो ABAP सिस्टीम फील्डला मी डबल क्लिक केल्यानंतर यू कॅन सी हिअर ऑथरायझेशन ग्रुप दिसतोय, ट्रान्झॅक्शन कोड दिसतोय, युजर नेम दिसतोय, क्लायंट ID दिसतोय, करंट डेट, बॅच इनपुट सिलेक्टेड, बॅकग्राऊंड सिलेक्शन वगैरे हे शॉर्ट डिस्क्रिप्शन दिसतंय आणि त्याच्या बाजूला टेक्निकल नेम दिसतंय. ओके, सो टेक्निकल नेम जे आहे ते आपल्याला इझिली इमिजिएटली ग्रास्प करता येत नाही. त्यामुळे हे शॉर्ट डिस्क्रिप्शन जे SAP आपल्याला दिलेलं आहे त्याच्याकडे आपण जास्त लक्ष केंद्रित करायचं. पण ऍट द सेम टाइम टेक्निकल फील्ड बाबत थोडंसं आपण अलर्ट पण राहायचं, आपल्याला थोडं माहित पण असलं पाहिजे. सो मला आता काय करायचं, ट्रान्झॅक्शन कोडला मी डबल क्लिक करतो. ओके, सो आय एम गोइंग टू डबल क्लिक द ट्रान्झॅक्शन कोड. ओके, यू आर ऑब्झर्विंग की ट्रान्झॅक्शन कोडला मी आता डबल क्लिक करणार आहे आणि इथे काय बदल होतोय ते मला बघायचं आहे. वरती ट्रान्झॅक्शन कोडला डबल क्लिक केल्यानंतर इथे काय बदल होतोय ते मला बघायचं. सो ट्रान्झॅक्शन कोड, ओके, सो ट्रान्झॅक्शन कोडला डबल क्लिक केल्यानंतर यू कॅन सी ऍट द टॉप इथे सिस्टीमने SYST टी कोड म्हणजे थोडक्यात SYST हे त्याचं टेक्निकल नेम आहे. ओके, आणि शॉर्ट डिस्क्रिप्शन ट्रान्झॅक्शन कोड आहे. ओके, ऑल राईट. सो प्री रिक्विजिट आहे की ट्रान्झॅक्शन कोड FB60 असला पाहिजे. सो ट्रान्झॅक्शन कोड FB60 असला पाहिजे म्हणजे मी असं म्हणू शकतो त्याला इक्वेशन फॉर्म मध्ये ट्रान्झॅक्शन कोड इज इक्वल टू FB60. ट्रान्झॅक्शन कोड इज इक्वल टू FB60 म्हणजे थोडक्यात ट्रान्झॅक्शन कोड FB60 असला पाहिजे. तर इथे एक पॅड आहे बघा बाजूला स्टेटस म्हणून दिसतोय. या पॅड मध्ये इज इक्वल टू साइन आहे. ओके, या इज इक्वल टू साइनला मी क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर इथे काय बदल होतो तो तुम्हाला बघायचा आहे. परत सांगतो, ट्रान्झॅक्शन कोड इज इक्वल टू FB60 असं मला सिस्टीमला सांगायचं आहे प्री रिक्विजिट मध्ये. त्यामुळे आता सध्या माझ्या समोर जो दिसतोय तो ट्रान्झॅक्शन कोड आहे, तो इज इक्वल टू FB60 करायचा आहे. म्हणून मी इथे इज इक्वल टू क्लिक करणार आहे. यू कॅन सी द चेंज देअर, इज इक्वल टू. बरोबर, आता मला काय करायचंय, FB60 असं म्हणायचं. बरोबर आहे, तर FB60 ही एक कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. FB60 ही एक कॉन्स्टंट टी कोड आहे. म्हणजे तो FB60 जो आहे तो सर्वत्र आणि सर्वकालीन एव्हरीवेअर इट इज गोइंग टू बी रिकॉग्नाइज ॲज FB60 ओनली. सो FB60 हे कॉन्स्टंट व्हॅल्यू असल्यामुळे खाली कॉन्स्टंट नावाचं जे फील्ड आहे त्याला मी क्लिक करतो. ओके, सो आता सध्या मी इथे काय म्हटलंय, ट्रान्झॅक्शन कोड इज इक्वल टू आणि मला FB60 पाहिजे. FB60 कॉन्स्टंट व्हॅल्यू असल्यामुळे या कॉन्स्टंटला मी आता क्लिक करतोय. राईट, यू कॅन सी कॉन्स्टंटला क्लिक केल्यानंतर नेक्स्ट इन्सिडन्स काय होतोय ते आपल्याला बघायचं. सो आय एम गोइंग टू क्लिक द कॉन्स्टंट. ओके, सो इथे एक विंडो आली, एंटर कॉन्स्टंट ऑफ युअर चॉईस.
हा म्हणजे तुमच्या चॉईसची, तुम्हाला जे पाहिजे ते कॉन्स्टंट तुम्ही इथे एंटर करा. सो आय एम सेइंग की ओके मला कॉन्स्टंट FB60 पाहिजे. सो इथे मी FB60 एंटर करतोय. यू कॅन सी आय हॅव एंटर्ड FB60 आणि खाली न्यू रो जे आहे त्या न्यू रोला मी क्लिक करणार आहे. That new row can also be called as continue. Okay. So I'm clicking this new row or continue. तुम्ही बघा खाली तिथे मी माझा जो कर्सर आहे त्याला हॉवर केल्यानंतर खाली दिसतंय न्यू रोल किंवा एंटर म्हणून पण दिसतंय बघा ब्रॅकेटमध्ये. यू कॅन इझिली सी त्याच्या खाली जर बघितलं ओके तर न्यू रोल एंटर म्हणून दिसतंय. सो याला मी एंटर करतो. एंटर केल्यानंतर यू कॅन सी इथे इन्व्हर्टेड कॉमामध्ये हँग झालेला सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये हँग झालेला FB60 आपल्याला इकडे दिसायला लागला. राईट. सो ही आपण आपली पूर्व शर्त किंवा अट किंवा कंडिशन डिफाईन केली. प्री रिक्विजिट म्हणजे कंडिशन की जर ट्रान्झॅक्शन कोड FB60 युजरनी एंटर केला तर काय झालं पाहिजे. फॉर दॅट वी हॅव टू गो टू चेक. त्यासाठी आपल्याला चेक मध्ये जावं लागेल. बरोबर आहे. त्यासाठी आपल्याला चेक मध्ये जावं लागेल आणि म्हणून इथे चेकला मी डबल क्लिक करतो. ओके. तुम्ही जर त्याला सिम्बॉलिकली बघितलं तर प्री रिक्विजिटच्या समोर हे एक जसं आपल्या एक्सेलमध्ये जे फिल्टरसाठी जे सिम्बॉल असतं तसं आहे. चेक असेल त्याच्या बाजूला तराजू सारखं सिम्बॉल आहे आणि मेसेज असेल ती मेसेजची घंटा जशी असते बेल त्या टाईप त्याचं एक आयकन आहे. ओके. तो आयकन पण बऱ्यापैकी सांकेतिक आहे. सो याला मी चेकला डबल क्लिक करते. आय एम गोइंग टू डबल क्लिक द चेक. ओके. त्यामुळे चेकसाठी इथे हा पूर्ण एरिया चेकसाठी ओपन झाला बघा. इथे पण मगासारखं मी सपोज जर इफ आय गो टू राईट समथिंग ओके इफ आय सो ऍक्टिव्ह एरिया हा ग्रेड आउट. मगाशी जेव्हा आपण त्याला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तो ग्रेड आउट होता पण आता तो आपल्याला बऱ्यापैकी ऍक्टिव्ह दिसतोय. आणि परत मगाशी जसं आपल्याला टेबल फील्ड रूल्स आणि एक्झिस्ट आलं लिस्ट ऑफ स्ट्रक्चर टेक्निकल नेम शॉर्ट डिस्क्रिप्शन आलं तसं आता अकाउंटिंग स्ट्रक्चर अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर हे फील्ड दिसतं. यापूर्वी आपण काय केलं होतं प्री रिक्विजिट डिफाईन करण्यासाठी आपण अबॅप सिस्टीम फील्ड कारण त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन कोड मोडतो म्हणून त्याला आपण क्लिक केलं होतं. आता आपल्याला काय करायचंय डॉक्युमेंट टाईप KR आणि डॉक्युमेंट टाईप KG असं करायचंय. आणि तुम्हाला माहिती आहे डॉक्युमेंट टाईप जो असतो तो आपल्या अकाउंटिंग डॉक्युमेंटच्या हेडरला अपिअर होतो. डॉक्युमेंट टाईप हा आपल्या अकाउंटिंग डॉक्युमेंटच्या हेडरला ऍप्लिकेबल होतो. ओके. आपल्याला जे पूर्ण डॉक्युमेंट असतं त्याचा फर्स्ट जो पोर्शन असतो त्याला डॉक्युमेंट हेडर म्हणतात. सेकंड असतो त्याला लाईन आयटम म्हणतात आणि एंटायर डॉक्युमेंट म्हणजे पूर्ण डॉक्युमेंट असतं. So I'm going to double click. Okay. I'm going to double click this accounting document header. ठीक आहे. मी आता याला डबल क्लिक करतोय. पाहत राहा पुढे की डबल क्लिक केल्यानंतर काय होतंय. ओके. सो डबल क्लिक करतोय मी याला. ओके. डबल क्लिक केल्यानंतर इथे टेक्निकल नेम्स आणि शॉर्ट डिस्क्रिप्शन जे अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर या पर्टिक्युलर फील्ड मध्ये आपल्याला दिसतात ते इथे सगळे दिसायला लागले बघा. पहिल्यापासून मी वाचतो एक एक डॉक्युमेंट स्टेटस डॉक्युमेंट स्टेटस अकाउंटिंग प्रिन्सिपल डिस्काउंट चेंज ऑन एरिया स्पेसिफिक इनव्हॉइस टाईप वगैरे वगैरे. ओके. डॉक्युमेंट नेम FM एरिया. आता त्याच्यामध्ये नेमकं मला जे पाहिजे असलेलं फील्ड आहे ते डॉक्युमेंट टाईप आहे. त्याच्यामुळे इथे जे बाजूला हे जे सर्च नावाचं बटन आहे फाइंड ही आपली जी दुर्बीण असते कॉमन ही जी दुर्बीण आहे त्याला मी क्लिक करतो सर्च फाइंड आणि इथे या विंडोमध्ये डॉक्युमेंट टाईप असं लिहितो. डॉक्युमेंट टाईप. ओके. डॉक्युमेंट टाईप आणि कंटिन्यू. ऑलराईट. डॉक्युमेंट टाईप अँड कंटिन्यू. ओके.
जस्ट अ मिनिट, इथं मला वरती जरी वाढवतो. Document type. Yeah. So now we can see document type. ओके, त्याचं जे टेक्निकल नेम आहे तो तुमच्या नोटबुक मध्ये एक टेक्निकल नेमची डिक्शनरी जिथपर्यंत त्याची आपली ओळख होत नाही प्रॉपरली तिथपर्यंत आपण लिहून ठेवायचं. कारण त्याने आपल्याला ऍडिशनल फायदा असा होतो की एक नजर जरी टाकली तरी त्या टेक्निकल नेम आला तरी आपल्याला काहीतरी समजतं की बाबा हे टेक्निकल नेम डॉक्युमेंट हेडर बद्दल काहीतरी म्हणतंय किंवा दिस इज टॉकिंग समथिंग अबाउट सम अदर इम्पॉर्टंट फंक्शन इन द SAP. जसं आता हे डॉक्युमेंट डेट आहे तर इथे BLDAT आहे. BLO म्हणजे डॉक्युमेंट ब्लॉक आहे. तर आपला जो आहे डॉक्युमेंट टाईप तो BLART. ओके, BKPF हे टेबल आहे आणि हे तसं टेक्निकल नाव आहे. तर याला मी आता डबल क्लिक करणार आहे. डॉक्युमेंट टाईपला डबल क्लिक करणार आहे आणि डबल क्लिक केल्यानंतर एक्झॅक्ट काय होतं ते बघायला लागेल. ओके, सो यू कॅन ऑल्सो ऑब्झर्व हे डॉक्युमेंट टाईप मी इथे डबल क्लिक केलं का हा जो ओपन एरिया आहे त्या ओपन एरियामध्ये डॉक्युमेंट टाईप असं मला दिसणार आहे. आणि समज डॉक्युमेंट टाईप हे जरी दिसलं नाही त्याचं टेक्निकल नाव जरी मला दिसलं तरी माझं काहीच नुकसान नाही. कारण मला माहिती हे टेक्निकल नाव आहे आणि हे त्याचं साधं नाव आहे इंग्लिश स्पेलिंग मध्ये आणि हे त्यांचे जे काही टेक्निकल कोड्स आहेत त्याच्यामध्ये नाव आहे. त्याच्यामुळे डॉक्युमेंट टाईपला क्लिक केल्यानंतर एक्झॅक्टली इथे काय येत आहे दोघांपैकी काही जरी आलं तर माझे काहीच नुकसान होणार नाही. तो डॉक्युमेंट टाईप ओके टेक्निकल नाव आहे. ऑलराईट, सो दिस इज डॉक्युमेंट टाईप. राईट, ठीक आहे. परत स्टेटस मध्ये जायचं आणि मला असं म्हणायचं आहे डॉक्युमेंट टाईप इज इक्वल टू KR और डॉक्युमेंट टाईप इज इक्वल टू KG. हे मला SS सिस्टीमला चेक करायला सांगायचं. माझं जे प्री रिक्विजिट होतं दॅट वॉज ट्रान्झॅक्शन कोड FB60. FB60 युजरनी एंटर केल्यानंतर प्री रिक्विजिट एंटर केल्यानंतर चेक मध्ये सिस्टीमला काय चेक करायचं आहे की डॉक्युमेंट टाईप KR किंवा डॉक्युमेंट टाईप KG असेल तर ऑल इज वेल, नथिंग इज वेल असं सिस्टीमला मला इशारा करायचा आहे. सो दिस इज डॉक्युमेंट टाईप. सो स्टेटस मध्ये जाऊन इज इक्वल टूचं जे चिन्ह आहे त्याला मी केल्यानंतर इथे इज इक्वल टू दिसतंय. राईट, आता इज इक्वल टू मला म्हणायचं आहे KR. तर KR ही एक कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे म्हणून मला कॉन्स्टंटला क्लिक करावं लागेल. तिथे कॉन्स्टंटचं विंडो आलं, तिथे आय एम रायटिंग KR. राईट, न्यू रो किंवा एंटर कंटिन्यू. बरोबर आहे. सो नाव आय एम सेइंग डॉक्युमेंट टाईप इज इक्वल टू KR. आता म्हणायचं मला ऑर डॉक्युमेंट टाईप इज इक्वल टू KG. आता ऑर म्हणायचं आहे ना. सो ऑर साठी मला इथे स्टेटस मध्ये ओके स्टेटस मध्ये मी ऑरला क्लिक करणार आहे. ऑरला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघायचं आहे की हे आपलं जे वरती रूल फॉर्मेशन चाललंय त्याच्यामध्ये मला ते ऑर दिसायला लागेल. ऑर करू ऑर येस ऑर व्हॉट ऑर डॉक्युमेंट टाईप KG इज इक्वल टू KG. परत इथे डॉक्युमेंट टाईप फर्स्ट लाईनला ऑलरेडी आहेच. इकडे डॉक्युमेंट टाईप हा फर्स्ट लाईनला ऑलरेडी आहे. सो याला मी डबल क्लिक करतो. डबल क्लिक केल्यानंतर तुम्ही लगेच इकडे चेंज बघायचं आहे काय होतंय. ओके, सो ऑर डॉक्युमेंट टाईप परत तेच आलं BKPF डॅश BLART म्हणजे डॉक्युमेंट टाईप. ओके, त्याच्यानंतर मला पाहिजे इज इक्वल टू. तो स्टेटस मध्ये जायचं, स्टेटस मध्ये जाऊन इज इक्वल टू ला क्लिक करायचं. इज इक्वल टू आलं, इज इक्वल टू. ओके, आता मला काय करायचंय याच्या समोर कॉन्स्टंट व्हॅल्यू घ्यायची KG म्हणून कॉन्स्टंट मध्ये जायचं. कॉन्स्टंटला क्लिक करतो, कॉन्स्टंट मध्ये KG राईट करतो KG आणि यू कॅन सी नाव न्यू रो
kg. ऑल राईट. हा, ओके. सो फार सो गुड. आतापर्यंत आपण प्री रिक्विजिट डिफाईन केलंय आणि प्री रिक्विजिट FB60 असल्यानंतर युजरने एंटर केल्यानंतर सिस्टीमला चेक करायचं आहे की डॉक्युमेंट टाईप KR आणि डॉक्युमेंट टाईप KG जर असेल तरच त्याला ऍक्सेप्ट करायचं, असं हे आपण सिस्टीमला एक प्रकारची आज्ञा देतोय. अजून त्याला आपण सेव्ह केलेलं नाहीये, पण लेट अस सी नाव हाऊ टू गो अहेड. मग सिस्टीमनी जर सपोज युजरनी FB60 एंटर केलं ट्रान्झॅक्शन कोड आणि युजरनी डॉक्युमेंट टाईप KR किंवा KG एंटर केला तर सिस्टीम काही मेसेज देईल का? माय क्वेश्चन इज की सपोज युजर इज एक्झिक्युटिंग ट्रान्झॅक्शन कोड FB60 and user has appropriately entered document type KR or document type KG, तर सिस्टीम हे पुढचं जे काम आहे त्याच्यामध्ये काही विघ्न आणेल का निर्विघ्नपणे पुढे जाता येईल? आन्सर इज मला विदाऊट एनी विघ्न, विदाऊट निर्विघ्नपणे मला पुढे जाता येईल. त्याचं कारण असं आहे की मी जर डॉक्युमेंट टाईप KR आणि KG तिथे एंटर केलेलं असेल तर मी बरोबर केलेलं आहे ते. मी जर डॉक्युमेंट टाईप काहीतरी KZ DZ वगैरे असं काहीतरी केलं AB SA तर सिस्टीम मला आढळणार. त्यामुळे जर FB60 ट्रान्झॅक्शन कोड आणि डॉक्युमेंट टाईप KR आणि KG असेल तर निर्विघ्नपणे आपल्याला पुढे जाता येईल. त्यावेळेला सिस्टीम आपल्याला कुठलाही मेसेज देणार नाही. मात्र जर डॉक्युमेंट टाईप युजरनी चुकून KZ वगैरे टाकलं तर सिस्टीम आपल्याला अडवणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या मेसेज मध्ये जावं लागेल. परंतु इथे एक प्रमुख अडचण अशी आहे की इव्हन ते आपल्या बाबतीत पण कम्प्लिटली वर्क होणार नाही. कारण आपण कोण आहोत? आपण FI डोमेन मध्ये काम करतो, फायनान्शियल अकाउंटिंग. आणि हे मेसेज बिल्टअप करणं, मेसेज तयार करणं हे काम कोणाचं असतं? तर ABAP कन्सल्टंटचं असतं. So are we ABAP consultant also? No, we are not ABAP consultant. We are not technical persons. We are into function, FI, financial accounting. त्यामुळे इथे या मेसेजची आपल्याला काहीच गॅरंटी देता येणार नाही. सो जो सिस्टीम मध्ये मेसेज दिसेल तो आपण सध्या अडॉप्ट करूया. कारण याची जी अथॉरिटी आहे ती आपल्याकडे नसणार. सिस्टीम आपल्याला ती अथॉरिटी देणार नाही. आपण जर काहीतरी मेसेज त्याच्यामध्ये सेटअप करायला गेलो तर सिस्टीम असं म्हणणार की यू डोंट हॅव द अथॉरायझेशन. कारण कदाचित ही जरी टेस्ट सिस्टीम असली किंवा सँडबॉक्स जरी असला, लर्निंग पर्पजसाठी जरी असला, तरी याच्यामध्ये आपल्याला अथॉरायझेशन त्या सिस्टीम ओनरकडून मागावं लागेल. त्यामुळे या मेसेज बद्दल काही सध्या तरी गॅरंटी देता येणार नाही. पण कमीत कमी आपला जो एक आशय आहे, या जी गोष्ट आपण लर्न करतोय त्याचा जो एक आशय आहे, त्याचं जो मिनिंग आहे, त्याचं जे फायनल डेस्टिनेशन आहे, तिथपर्यंत आपण जरी पोहोचलो तरी पण आपल्याला ते चालू शकेल. सो विथ दिस कम्प्लीट अंडरस्टँडिंग मी ह्या मेसेज फील्डला मी डबल क्लिक करतो. ओके, मेसेज क्लिकला डबल क्लिक करतोय. इथे काय नेक्स्ट चेंजेस होत आहेत ते आपल्याला बघायचे. मेसेज फील्डला डबल क्लिक केल्यानंतर आय कॅन सी व्हॅलिडेशन नेम BD came to FB60 हे सगळं बाय ऑटो अपियर झालेलं आहे. इथे एरर मेसेज हा जो आहे ना, इथे F4 केलं तर आय कॅन सी A is for cancel, E is for error message, W is for warning, I is for information. हे आपलं 91 पार्ट 1 आणि 91 पार्ट 2 या 2-2 तासाच्या प्रत्येक लेक्चर आपण 2-2 तासाचं घेतलेलं आहे. त्या म्हणजे टोटल 4 तासामध्ये या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत. तरी पण मी ते F4 करून है ना लाईव्ह दाखवायचा प्रयत्न करतो. ऑल राईट. आता इथे मेसेज नंबर जो आहे, हा मेसेज नंबर मला सिस्टीम मधलाच घ्यावा लागेल, कारण तो आपल्याला डिफाईन करता येणार नाही. सो मी हा 012 हा सिस्टीम मधला एक मेसेज आहे. ओके, हा 012 हा सिस्टीम मधला एक मेसेज आहे. तो मेसेज मी घेतोय
ओके, त्यामध्ये जर आपण F4 केलं तर F4 केल्यानंतर आतमध्ये जसं काजव्यांचे थवे असतात तसं मेसेजचे थवे आपल्याला दिसतील. मी पाहिजे तर F4 करून दाखवतो तुम्हाला. F4 केल्यानंतर यू कॅन सी देर आर सो मेनी मेसेजेस हिअर. ओके, आणि याच्यामध्ये यू कॅन सी 012 हा जो मेसेज आहे, यू हॅव नो एडिट ऑथरायझेशन. यू हॅव नो एडिट ऑथरायझेशन. ओके, त्याच्यानंतर हे कोणी डिफाईन केलेलं आहे? दीज आर ऑल डिफाईन्ड बाय द अबॅप कन्सल्टंट. 013 हा डुप्लिकेट एंट्रीज एंटर्ड आहे. त्याच्यानंतर हा जो 002 आहे, एरर वेन इन्सर्टिंग टेबल्स आहे. याच्यामध्ये इथे कितीही वेळा बघितलं तरी मला पाहिजे असलेला मेसेज इथे नाही आहे. तो कुठला आहे? डॉक्युमेंट टाइप शुड बी आयदर KR और KG. हा मला पाहिजे असलेला डॉक्युमेंट मेसेज आहे. तो इथे मला रेडीमेड दिसत नाही. त्यामुळे मला इथे काय करावं लागेल? अबॅप कन्सल्टंटची मदत घ्यावी लागेल. तरी ट्रान्झॅक्शन कोड आहे SE91 म्हणून. SE91 हा जो ट्रान्झॅक्शन कोड आहे त्याची मदत घेऊन आपण हा मेसेज आपण क्रिएट करू शकतो. पण तिथे गेल्यानंतर आपल्याला नो ऑथरायझेशन असा एक इशारा येतो. त्यामुळे ते सिस्टीम ओनर कडून ते ऑथरायझेशन आपल्याला घ्यावं लागेल. त्यामुळे आपलं इंटेन्शन काय, पर्पज काय, की व्हॅलिडेशन कसं वर्क होतं तेवढंच बघायचं आहे ना. मग त्यासाठी आपण हा 012 घेतला का 010 घेतला, डेटा हॅव बीन चेंज, नॉट बीन चेंज, डेटा हॅव बीन सेट, कुठलाही जरी घेतला तरी मला तो एक पर्टिक्युलर इशारा जरी मिळाला तर मी असं समजेल की हे अबॅप कन्सल्टंट कडून मला पाहिजे असलेलं मी ते त्याच्याकडून क्रिएट करून घेतलेलं आहे. त्यामुळे मी सध्या काय करतो, यू हॅव नो एडिट ऑथरायझेशन है ना, हे मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. राईट, ऑल राईट. सो हा मेसेज नंबर 12 इथे मी एंटर केला आणि एकदा एंटर करतो. एंटर केल्यानंतर त्या मेसेज टेक्स्ट मध्ये काय अपियर होतंय का बघायचंय मला. यू कॅन सी एंटर केल्यानंतर यू हॅव नो एडिट ऑथरायझेशन असं मला इथे मिळालेलं आहे. ओके, बिकॉज दिस इज डन विथ द हेल्प ऑफ दी अबॅप कन्सल्टंट्स. इतकं सगळं झाल्यानंतर 3 स्टेप्स आपण ह्याच्यामध्ये केल्या. एक प्री रिक्विजिट म्हणजे कंडिशन आपण डिफाईन केली. सेकंड, वी हॅव डिफाईन द रूल. Okay, we have defined the rule. The rule should be if FB60 is a transaction code, document type should be KR or KG. मेसेज साठी आपण जे काय आपल्याला मिळालं त्याच्यामध्ये ते आपण समाधान मानलं त्याच्यामध्ये आणि 012 ला सिलेक्ट केलं. आता याला मी एकदा एंटर करून सेव्ह करतो. ओके, जस्ट एंटर अँड सेव्ह. So now you can see below, save and generation successfully completed. Save and generation successfully completed. You can see this message. Save and generation successfully completed. It means that याचा अर्थ थोडक्यात आपण जो व्हॅलिडेशन रूल डिफाईन केला, क्रिएट केला, तो सिस्टीमने सेव्ह केलेला आहे. बरोबर आहे. आता हा जो व्हॅलिडेशन रूल आपण क्रिएट केला त्यामध्ये कुठेही कुठल्याही क्षणाला कुठल्याही पॉइंट ऑफ टाइमला कंपनी कोड मध्ये आला का? नाही आला ना. कंपनी कोड कुठेही आलेला नाही. म्हणजे ही ऍक्टिव्हिटी जी आपण केली ती क्लायंट लेवलला केलेली आहे. वी हॅव परफॉर्म दिस ऍक्टिव्हिटी. वी हॅव क्रिएटेड द व्हॅलिडेशन रूल ऍट द क्लायंट लेवल. मग त्याला आपल्या कंपनी कोडला आपल्याला असाइन करावं लागेल. वी हॅव टू असाइन दिस व्हॅलिडेशन रूल टू अवर कंपनी कोड. म्हणजे थोडक्यात आपल्याला ऍक्टिव्हेशन करावं लागेल. अँड दिस ऍक्टिव्हेशन इज डन विथ द हेल्प ऑफ अ ट्रान्झॅक्शन कोड विच इज OB28. OB28. OB28 जो ट्रान्झॅक्शन कोड आहे तो ऍक्टिव्हेशनचा आहे. ऍक्टिव्हेशन.
ओके. सो आय गो टू OB28. याला पाहिजे असंच राहू दे इकडे. \O. ओ म्हणजे माझी ही स्क्रीन अशीच राहील. OB28. OB28 मध्ये जाऊन काय करणार आहे आपण, जो हा VDKM2 हा जो व्हॅलिडेशन रूल आहे तो आपल्या कंपनी कोडला आपण त्याचा संबंध जोडून टाकणार आहोत, कंपनी कोडला असाइन करणार आहोत. सो आय एम गोइंग टू एंटर इट नाउ because we need to activate this validation rule for our company code VDKM. Enter. All right. This is a completely grayed out field. So I have to go for new entries. New entries मध्ये गेल्यानंतर you can see here this is company code, this is call up point. In detail we have discussed what is call up point. Call up point म्हणजे थोडक्यात हे जे डॉक्युमेंट आपण जो व्हॅलिडेशन रूल बनवतोय ते कुठे पॉपअप व्हायला पाहिजे, कुठे दिसायला पाहिजे, कुठल्या लाईन आयटम लेवलला का डॉक्युमेंट हेडर लेवलला. सो आपण हे जे ऍक्टिव्हिटी करतोय ती डॉक्युमेंट हेडर लेवलला करतोय. तो व्हॅलिडेशन रूल आपला इकडे आहे, डिस्क्रिप्शन त्याचं येणार आहे, ऍक्टिव्हेशन लेवल आहे. पण त्यासाठी मला हे सगळे इनॅक्टिव्ह असल्यामुळे आय हॅव टू फर्स्ट गो टू द न्यू एंट्रीज. आणि न्यू एंट्री मध्ये गेल्यानंतर आय कॅन सी टाईप माय कंपनी कोड हिअर VDKM इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. कॉलअप पॉइंट मध्ये मी एकदा F4 करतो आणि नाव यू कॅन सी इझिली कॉलअप पॉइंट मध्ये 001 म्हणजे 1, 001 म्हणजे 1. डॉक्युमेंट हेडर लेवलला करायचंय का, लाईन आयटम लेवलला करायचंय का, कम्प्लीट डॉक्युमेंट लेवलला करायचंय का. आत्ता जे उदाहरण आपण घेतोय ते डॉक्युमेंट लेवल हेडर लेवलला करायचंय, म्हणून हा 001 मी इथे सिलेक्ट करतो. 001 इज इक्वल टू 1, त्यामुळे इथे तो 1 आहे. आपला जो व्हॅलिडेशन रूल आहे तो मी F4 करतो. आपला व्हॅलिडेशन रूल हा VDKM2 आत्ता आपण जो डिफाईन केलाय, राईट, VDKM2. आणि इथे ऍक्टिव्हेशन लेवल जे आहे त्याला पण मी F4 करतो. हे पण आपण डिस्कस केलेलं आहे. इनऍक्टिव्ह, ऍक्टिव्ह, ऍक्टिव्ह नो बॅच इनपुट हे सगळं मी एक्सप्लेन केलेलं आहे तुम्हाला. सो आय एम कमिंग टू ऍक्टिव्ह. मला तो ऍक्टिव्ह लेवलला बघायचं. ऑल राईट. आता इथे एंटर केल्यानंतर त्या डिस्क्रिप्शन मध्ये जे काही डिस्क्रिप्शन आपल्या व्हॅलिडेशन रूलचं आपण बनवलंय ते अपिअर व्हायला पाहिजे. ओके. सो मी एंटर करतोय. एंटर केल्यानंतर डिस्क्रिप्शन फील्ड मध्ये काय येतंय ते तुम्हाला बघायचंय. यू कॅन सी FB60 डॉक्युमेंट, FB60 ट्रान्झॅक्शन कोड जर असेल तर डॉक्युमेंट टाईप KR किंवा KG असेल तर सिस्टीम तो ऍक्सेप्ट करणार आहे. हा क्लायंट लेवलला डिफाईन केलेला व्हॅलिडेशन रूल VDKM2 हा आपण आपल्या कंपनी कोडसाठी त्याचा अंगीकार करतोय किंवा तो ऍक्सेप्ट करतोय किंवा तो असाइन करतोय. राईट. अँड इसेन्शियली आय हॅव टू ऑफकोर्स सेव्ह दिस. ओके. सो याला मी इथे सेव्ह करतो. सो सेव्ह करताना जो आता प्रॉम्प्ट रिक्वेस्ट आली, सिन्स दिस इज फॉर अवर कंपनी कोड, therefore this travel request has come, configuration for company code VDKM, and then I must continue this. I have accepted this. So झालं. व्हॅलिडेशन रूल आपण डिफाईन केला. व्हॅलिडेशन रूल क्लायंट लेवलला डिफाईन करून आपल्या कंपनी कोडला लेवलला तो असाइन केला आणि त्यामुळे आता आपण टेस्टिंग करायला मोकळे आहोत. आपण टेस्टिंग करायला डेफिनेटली आपण टेस्टिंग करायला जाऊया आता FB60 मध्ये. ओके. सो हिअर आय एम सेइंग \O FB60 \O FB60, राईट. ठीक आहे. हा जो माझा एक वेंडर पहिल्यापासून मी कॉपन घेऊन गेला वेंडर नंबर 8 त्याला मी इथे सिलेक्ट केलं. राईट. ठीक आहे. इथे इनवॉइस डेट, पोस्टिंग डेट दोन्ही सेम आहे, नो प्रॉब्लेम. इथे काहीतरी टेस्ट असं लिहितो मी. अमाऊंट 10,000 घेतो, पण इथे मी मुद्दामून एक चूक करतो. इथे डॉक्युमेंट टाईप मध्ये मुद्दामून मी एक चूक करतो, कारण हे जे डॉक्युमेंट टाईप मी KR निवडलं, युजरने जर डॉक्युमेंट टाईप KR निवडलं तर सिस्टीम त्याला निर्विघ्नपणे पुढे जाऊन देणार आहे. ओके.
आणि आपल्याला मग तो व्हॅलिडेशन रूलचं काही महत्व समजणार नाही. त्यामुळे जाणून बुजून मी काय करतो, याला केझेड म्हणून घेतो. केझेड इज व्हॉट? वेंडर पेमेंट, है ना. आता FB60 कोणी वेंडर पेमेंट करतं का? पण मी करतोय मुद्दा म्हणून चुकून, मी स्वतःला चुकवतोय. कारण वेंडर हा इनोसंटली काम करत असतो. वेंडर जेव्हा एंटर करतो तेव्हा वेंडर त्याच्या मुद्दामून तो एंटर करत नसतो. पण वेंडरनी जर तिथे डॉक्युमेंट टाईप वेगळा घेतला तर सिस्टीमने त्याला सँक्शन करून पुढे जाऊन त्याला पोस्ट करून देता कामा नये. त्यासाठी आपण हे प्रिकॉशन घेतोय, व्हॅलिड प्रिकॉशन घेतोय. ओके, मग नंतर अदरवाईज काय करावं लागेल, FB08 करून त्याला आपल्याला रिव्हर्स करावं लागेल. तो उपद्व्याप आपण कशाला करायचा? त्यामुळे इथेच त्याला सिस्टीमने थांबवलं पाहिजे. सो इथे मी घेतोय. ओके, लगेच मला इथे मेसेज आला खाली, वॉर्निंग मेसेज, डॉक्युमेंट टाईप विल बी चेंज, है ना. म्हणजे हा नुसता वॉर्निंग मेसेज आहे की डॉक्युमेंट टाईप बदलणार आहे. बघा तुम्ही, डॉक्युमेंट टाईप बदलणार आहे. ऑलराईट, ठीक आहे. तर अभी एकदा हा वॉर्निंग मेसेज असल्यामुळे त्याला मी जरा थोडंसं लाईटली घेतो आणि आय गो अहेड. कॅन सी आवर व्हॅलिडेशन हॅज वर्कड. आवर व्हॅलिडेशन हॅज वर्क्स बिकॉज इथे केझेड केल्यानंतरच युजरला समजलं की इथे इथे काय आलं असतं. आपण जर हे अबॅप कन्सल्टंट कडून डिफाईन करून घेतलं असतं तर इथे काय आलं असतं बरं. इथे आलं असतं डॉक्युमेंट शाईड फॉर ट्रान्झॅक्शन कोड FB60 डॉक्युमेंट टाईप शुड बी KR और KG असं आलं असतं की नाही. आपल्याला ते करता आलं नाही कारण ते अबॅप कन्सल्टंटचं काम असतं. आपण 4 वेळा उल्लेख केला. त्यामुळे जो काय मिळाला आपल्याला तिकडे तो आपण तिकडे एंटर केला. पण त्याने तसं काम केलं, त्याने आपल्याला दाखवलं की असा मेसेज येणार आहे, यू हॅव नो एडिट अथॉरायझेशन. सो व्हॅलिडेशन हॅज वर्क सक्सेसफुली, असं आपण त्याच्यातून निष्कर्ष काढू. पुढे जर मी कंटिन्यू करायला गेलो, बघूया तर खरं काय, थोडंसं अजून पुढे जाऊन बघूया. टेक्स्ट मध्ये परत टेक्स्ट इन्व्हॉइसेस टाकतो. अमाऊंट मध्ये समथिंग लाईक 10,000. मोठी काय घेतली अमाऊंट? 10,000. 10,000 GL कोड इज 4 lakhs. आपला एकदम ट्रॅव्हलिंग वाला आपला जो आहे तो 10,000. आणि हा 10,000 म्हणजे ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स असल्यामुळे कॉस्ट सेंटर टाकतो. कॉस्ट सेंटर, ओके, मी कॉस्ट सेंटर फील्ड आहे, तर मी एक कॉस्ट सेंटर टाकतो आणि परत त्याला मी एकदा एंटर करून बघतो. लेट मी सी व्हॉट इज द रिझल्ट. एंटर, बरोबर आहे. एंटर केल्यानंतर वॉर्निंग मेसेजेस कम की GL अकाउंट 4 lakhs इज रेलिव्हंट फॉर टॅक्स. ओके, आणि आपल्याला माहिती आहे आपण टॅक्स ऑन परचेस अँड टॅक्स ऑन सेल्स याच्यामध्ये आपण 4 तास आपण रिसर्च केलेला आहे. ओके, सो याचं महत्व तुम्हाला माहिती आहे की GL अकाउंट 4 lakhs इज रेलिव्हंट फॉर टॅक्स. पण हा वॉर्निंग मेसेज असल्यामुळे त्याला मी पुढे जातो, लाईटली घेतो जरा. बट नाव द सिस्टीम विल नॉट अलाउ अस. थोडक्यात हा एक इन्फॉर्मेशन मेसेज आहे. ओके, हा इन्फॉर्मेशन मेसेज आहे, पण हा आपल्याला पुढे जाऊन देणार नाही. जर इथे मी सिम्युलेट करायला गेलो तर सिम्युलेट करायला गेल्यानंतर तो परत परत मला तेच करत राहणार. GL अकाउंट 4 lakhs इज रेलिव्हंट फॉर टॅक्स. एंटर करतो, परत हा केला, परत मला इथे कंटिन्यू केलं. ओके, परत सिम्युलेट करायचा प्रयत्न केला. म्हणजे ह्या फेऱ्यातून माझी सुटकाच होणार नाही. तिथपर्यंत तो युजर आहे त्याच्या लक्षात येईल की अरे तिथे मी KR टाकलं, सॉरी KZ टाकलं. KZ टाकल्यामुळे मला माझ्यावर असे दिवस आलेले आहेत. त्यामुळे थोडक्यात त्याला तिकडे इमिजिएटली समजणार की आय वॉज मेकिंग अ मिस्टेक अँड देअरफॉर सिस्टीम स्टॉप मी. रुक जाओ, सिस्टीमने सांगितलं रुक जाओ, सावधान. ओके, आता हेच जस्ट एक फंक्शन करण्यासाठी हे आपलं संपलंय, ते व्हॅलिडेशन संपलं. हेच फंक्शन करण्यासाठी मी फक्त एकच मिनिट फक्त घेतो आणि
आय गो टू /n म्हणतो आता n FB60 परत एकदा नव्याने करतो, परत वेंडर नंबर 8 टाकतो. हा हा वेंडर नंबर 8 FB60 मध्ये KR वेंडर इनवाइस हा इज अ व्हेरी नॅचरल टेंडन्सी टू ऑकर है ना. मगाशी मी काय केलं, त्या KR ला जाऊन तिकडे बदललं, हळूच त्याला KZ केलं. तसं आता करायचं नाहीये. आय हॅव टू टेक KR ओनली. आणि बाकीचं सगळं मगाचं जे होतं तेच आय एम गोइंग टू पुट ऑन. ओके, मध्ये समथिंग लाईक बाकी जे जे काय मेंडेटरी आहे ते टाकतो आपण. अमाऊंट इज 10,000. त्या साईडला कॉस्ट सेंटर मध्ये नंतर आपण फील्ड स्टेटस वॉरंटमध्ये कॉस्ट सेंटर हे मेंडेटरी केलेलं आहे ना. ओके, आता आय थिंक एकदा एंटर करून बघतो. तो परत टॅक्स रिलिव्हंट आहे तसा मेसेज आला. एंटर करतो. आता व्हॅलिडेशनचा मेसेज आला. आता त्यांनी आपल्याला व्हॅलिडेशनचा मेसेज दिला का? नाही दिला. नाही दिला का? तर सिस्टीम सांगते ऑल इज वेल. म्हणजे थोडक्यात सर युजरनी ट्रान्झॅक्शन कोड आणि डॉक्युमेंट टाईप दोन्हीही बरोबर निवडलेला असेल तर व्हॅलिडेशनचा मेसेज येणार नाही. निर्विघ्नपणे तो हे ट्रान्झॅक्शन पोस्ट करू शकेल. व्हॅलिडेशनचा मेसेज जर त्यांनी ट्रान्झॅक्शन कोड FB60 साठी डॉक्युमेंट टाईप KR आणि KG व्यतिरिक्त जर त्यांनी कुठलं निवडलं तरच त्याच्या एक चपराक बसणार की तुमचं डॉक्युमेंट टाईप सिलेक्शन हे रॉंग आहे आणि युजर अलर्ट होणार. आता इथे मी सिम्युलेट करून बघतो. तो सिम्युलेट केल्यानंतर परत तोच मेसेज आला टॅक्सेशनचा. नो प्रॉब्लेम विथ दॅट. सेक्शन कोड इज नॉट कॉपीड टू विदहोल्डिंग टॅक्स लाईन्स. त्याला पण मी कंटिन्यू करतो. विदहोल्डिंग टॅक्स मध्ये पण आपण 4 तासाचं लेक्चर घेतलेलं आहे. इनफॅक्ट 4 hours लेक्चर घेतलेलं आहे. ओके, नाव यू कॅन सी हिअर this vendor number 8 is credited with 9,800. टॅक्स पेएबल याचं कारण तुम्हाला माहिती आहे, कारण आपण काय केलेलं आहे त्याच्यामध्ये TDS हा इम्प्लिमेंट केलेला आहे ऑलरेडी. सो TDS मी टॅक्स कॉलम मध्ये काहीच केलं नाही, पण सिस्टीमला एकदा आपण ती आज्ञा दिल्यानंतर त्याच्या मास्टरमध्ये जाऊन वगैरे आपण तिकडे PP ट्रान्झॅक्शन कोड जो आहे ना, बिझनेस पार्टनर ट्रान्झॅक्शन कोड जो आहे त्याच्या मास्टरमध्ये जाऊन आपण सगळं ते सेटिंग केलेलं आहे. ओके, सो त्यामुळे इथे सध्या तरी आपल्याला काही हे नाहीये. सो आय एम गोइंग टू पोस्ट दिस. पोस्ट करतो. पॅन इज नॉट अवेलेबल. ठीक आहे, ठीक आहे, मग पोस्ट करत नाही मी. पॅन इज नॉट अवेलेबल. ओके, नाव FB60 मध्ये वेंडर नंबर 8 मध्ये तुम्ही माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये पण बघा, विदहोल्डिंग टॅक्सचा जो मी शेवटचा व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये बिझनेस पार्टनर फील्ड मध्ये जाऊन वेंडर 1002 मध्ये आपण सगळं पॅनचं सेटिंग केलं होतं. वेंडर 8 मध्ये मी केलं नव्हतं, त्यामुळे इथे मला ते पोस्टिंग करताना आता अडचण आली. ऑलराईट, सो व्हॉट आय डू नाव, मी वेंडर नंबर 1002 सिलेक्ट करतो. बाकी सगळं सेम. वेंडर नंबर 1002 मध्ये ऑल सेटिंग इज ऑलरेडी डन. ऑलराईट, सो KR वेंडर डॉक्युमेंट or invoice, this is 10,000. Then below this I have to write the business place and section. All right, so come to line item level, 4 lakhs. Amount is 10,000. Cost center, cost असल्यामुळे cost center.
आय एम एंटरिंग सम कॉस्ट सेंटर. ओके, आता मी याला एकदा एंटर करतो. एंटर केल्यानंतर परत तो वॉर्निंग मेसेज आला, GL अकाउंट 4 lakhs इज रिलिव्हंट फॉर टॅक्स, प्लीज चेक टॅक्स कोड. ओके, तो याच्यासाठी आपण विदहोल्डिंग टॅक्स आपण सेटिंग केलेलं आहे ऑलरेडी. ओके, सो परत मी याला एंटर करतो. एंटर केल्यानंतर तो वॉर्निंग मेसेज निघून गेला. इथे सिम्युलेट करतो. परत तो वॉर्निंग मेसेज आला, एंटर करतो. नाउ यू कॅन सी दॅट सिम्युलेशन हॅज बीन डन. So travel expenses account debit, vendor account credit to tax pay. Tax payable is nothing but withholding tax, TDS. ओके, हा मेसेज आपल्याला इथे पॅनचा मेसेज आला नाही, कारण पॅन हॅज बीन ऑलरेडी बीन फिक्स्ड विथ द वेंडर मास्टर. वेंडर नंबर 8 मध्ये तो केला नव्हता. ओके, पुढे कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी तो पण करून दाखवीन आणि हे ट्रान्झॅक्शन आपण रन करू. ऑलराईट, आणि याला जर मी आता पोस्ट केला तर आय थिंक आय कॅन गो अहेड. Yes, document 160033 was posted. So this document, if I had to display, then in that case, it will give me the same result. Traveling expenses account debit to supplier account credit with 9,000 and tax payable is 1,000. With this, I can declare that this validation has been completed. Okay. So now we go to substitution. After validation, we go to substitution. सबस्टिट्यूशन मध्ये जसं आपण मागे आपल्या 2 व्हिडिओमध्ये 91 पार्ट 1, 91 पार्ट 2 मध्ये डिस्कस केल्याप्रमाणे सबस्टिट्यूशन मध्ये 2च स्टेप्स आहेत. सबस्टिट्यूशन मध्ये चेक आणि सबस्टिट्यूशन मध्ये मेसेजेस, असं काही प्रकार नाही. सबस्टिट्यूशन मध्ये एक पर्टिक्युलर व्हॅल्यू असेल तर ती ऑटो सबस्टिट्यूट होते, अशी प्रोव्हिजन आपण करून ठेवतो. ओके, सो फर्स्ट आय गो टू क्रिएट सबस्टिट्यूशन. ओके, आता याच्यातून मला बाहेर यायला हरकत नाही. सो क्रिएट सबस्टिट्यूशन साठी क्रिएट सबस्टिट्यूशन. What was the transaction code for create validation? GGB0. GGB0 आणि इथे GGB1 हा ट्रान्झॅक्शन कोड आहे. सो या व्हॅलिडेशन मधून मी बाहेर येतो आता. \n GGB1 \n GGB1. सो आपला सबस्टिट्यूशन एरिया आला. अंडर विच मॉड्यूल्स वी कॅन डू द सबस्टिट्यूशन. सो हे सगळे मॉड्यूल्स इकडे उपस्थित आहेत. आपला संबंध फायनान्शियल अकाउंटिंगशी आहे. सो क्लिक ऑन फायनान्शियल अकाउंटिंग. यू कॅन सी हियर even substitution can also be arranged at document header level, line item level, or complete document level. And there are some other 2 fields also, which COPA या controlling module से related है. Cost of sales accounting, cost of sales accounting new. This is related to COPA. So for the time being, you can ignore that. So now I am clicking on document header. Okay, document header ला click केल्यानंतर I can come here to, I can come to know की application area FI आहे, follow-up point. ठीक आहे, follow-up point 3 इथे complete document आहे. पण मला जे करायचे आहे ते it is at document header level. So now it is appropriate application area FI follow-up point 1. जसं आपण व्हॅलिडेशन मध्ये मगाशी दिसलं होतं डिस्प्ले चेंज, इथे व्हॅलिडेशन दिसलं होतं, रूल दिसलं होतं, स्टेप दिसलं होतं. इथे आपल्याला सबस्टिट्यूशन म्हणजे क्रिएट सबस्टिट्यूशन हे बटन दिसते. ओके, सो या क्रिएट सबस्टिट्यूशनला ओके आय एम गोइंग टू क्लिक नाव. सो क्लिक. सो आपल्याला आता सबस्टिट्यूशन रूल आपण क्रिएट करतोय. सो त्याचं टायटल पण मी तेच ठेवतो BDKM2. ओके, आणि हे सबस्टिट्यूशन मला डॉक्युमेंट हेडर लेवलला कळवायचं आहे. सो आय एम रायटिंग डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट. डॉक्युमेंट हेडर टेक्स्टला मला एक पर्टिक्युलर असे वेंडर अकाउंट और वेंडर इनवाइस असं काहीतरी मला पाहिजे. म्हणजे ज्या ज्या वेळेला मी
FB60 ट्रान्झॅक्शन कोड एंटर करीन, ज्या वेळेला मी FB60 ट्रान्झॅक्शन कोड एंटर करीन त्यावेळेला डॉक्युमेंट हेडर टेक्स्टला मला वेंडर इनवाइस हेच फील्ड आलं पाहिजे असं मला कॉन्स्टिट्यूट करायचं आहे. As soon as I enter transaction code FB60 at document header text, I want only a particular value. Say, for example, vendor invoice. कारण FB60 हा vendor invoice आहे. तर मला माझ्या एक क्लायंटच्या किंवा as per the client's request, I have to write the value vendor invoice there. Okay. So her document header text हे त्या substitution ruleचं नाव आहे. Okay. याला एकदा एंटर करतो मी. एंटर केल्यानंतर यू कॅन फाइंड आउट या साईडला सबस्टिट्यूशन पॅड मध्ये आता सध्या आपला BDKM2 हा सबस्टिट्यूशन रूल जो आपण आता बनवत आहोत तो आपल्याला लेफ्ट हँड साईडला दिसत नाहीये, पण एंटर केल्यानंतर यू कॅन सी इट. सो आय एम एंटरिंग इट. यू कॅन ऑब्झर्व द लेफ्ट हँड साईड. हा BDKM1 जो आहे त्याच्या खाली BDKM2 आला पाहिजे, आलेला आहे. ओके. बाकी सगळी ही हिस्ट्री वगैरे सगळी इथे दिसते बघा, 3 नोव्हेंबर वगैरे. ऑल राईट. ठीक आहे. फॉलोअप पॉइंट 1 विच इज डॉक्युमेंट हेडर. नाउ at top we can see step, rule, substitution. Substitution आपण ऑलरेडी क्लिक केलेलं आहे. तो जो स्टेप नावाचं जे बटन आहे that is going to insert a step. You can see document तिथे हवर केल्यानंतर insert step म्हणून दिसते. राईट. सो या स्टेपला मी क्लिक करतो. स्टेपला क्लिक केल्यानंतर हा सबस्टिट्युटेबल फील्ड नावाचा एक विंडो ओपन झाला. सबस्टिट्युटेबल फील्ड. ओके. आणि हा मला जो पाहिजे असलेला डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट हा इथे समोरच दिसतोय बघा. मला काय करायचंय की डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये ही पर्टिक्युलर व्हॅल्यू काय झाली पाहिजे, ऑटो सबस्टिट्यूट झाली पाहिजे. ऑटो. as soon as vendor enters FB60 तर डॉक्युमेंट हेडर मध्ये ही व्हॅल्यू आली पाहिजे. तो इथे मला फॉर्च्युनेटली इमिजिएटली दिसलं. हे त्याचं टेक्निकल नाव आहे VKPF can see VKTXT. ओके. सो ह्याला मी सिलेक्ट करतो इथे. ओके. सिलेक्ट केल्यानंतर इथे कंटिन्यू बटन आहे किंवा एंटर, चूज एंटर. ओके. सो याला मी इथे एंटर करतो. एंटर केल्यानंतर सिस्टम इज आस्किंग entering the substitution method. How would you like to substitute field म्हणजे document header with, so I'm saying I want constant value there. काय पाहिजे कॉन्स्टंट व्हॅल्यू? तर मला तिकडे पाहिजे वेंडर इनवाइस ही कॉन्स्टंट व्हॅल्यू पाहिजे. कोणीही युजरनी FB60 ट्रान्झॅक्शन कोड एक्झिक्यूट करायचा प्रयत्न केला तर डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये मला कॉन्स्टंट व्हॅल्यू दिसली पाहिजे. काय कॉन्स्टंट व्हॅल्यू दिसली पाहिजे? वेंडर इनवाइस किंवा जी काय आपली रिक्वायरमेंट असेल. सो कॉन्स्टंट व्हॅल्यूवर हे रेडिओ बटन ऑलरेडी स्थिर आहे. ओके. एक्झिट म्हणजे आपण एक डिस्कस केलेलं आहे की काही कोडिंग वगैरे आपल्याला करायचं असेल तर. सो कंटिन्यू. आय एम गोइंग अहेड विथ दिस. कंटिन्यू. येस. नाउ अगेन इथे हेच कॉपी करतो मी. डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट. ओके. And now you can see to the left hand side, you can see step 001 मध्ये प्रीरिक्विजिट आणि सबस्टिट्यूशन. राईट. तर 2 फील्ड तिकडे आपल्याला एंटर झालेले दिसत आहेत. आय मीन अपीयर झालेले दिसत आहेत.
स्टेप 001 मध्ये अंडर दिस सब फोल्डर प्रीरिक्विजिट अँड सबस्टिट्यूशन्स असे दोन फील्ड्स आपल्याला एंटर झाले दिसतात. प्रीरिक्विजिटचं जे सिम्बॉल आहे ते मगासारखंच आपल्या एक्सेल मधला फिल्टर सिम्बॉल आहे त्यासारखं आहे. आणि सबस्टिट्यूशनचं हे समथिंग लाईक तराजू सारखं सिम्बॉल आहे. थोडं वेगळं दिसतंय मला, लिटल डिफरंट. एनिवे, तो आता ह्या घडीला प्रीरिक्विजिटचा जो हा पूर्ण जो एरिया आहे तो ग्रेड आउट आहे. तर त्याला जर मला ऍक्टिव्ह करायचं असेल तर आय हॅव टू डबल क्लिक ऑन दिस. म्हणजे जे काय माझं चाललंय ते डॉक्युमेंट हेडर संदर्भात आहे. आणि डॉक्युमेंट हेडरला मला एक अट घालायची, शर्त घालायची, कंडिशन घालायची. सो प्रीरिक्विजिट, double click. Okay. Now again, same thing is appeared. You can see same thing has appeared. आता मला काही ट्रान्झॅक्शन कोड कडे जायचं नाही. आता मला डॉक्युमेंट अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर फील्ड कडे जायचं आहे. त्यामुळे हे जे डॉक्युमेंट हेडर फील्ड आहे त्याला आय एम गोइंग टू डबल क्लिक इट. डबल क्लिक डॉक्युमेंट अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर. ऑलराईट, मला डॉक्युमेंट टाईप KR, डॉक्युमेंट टाईप KR म्हणजे वेंडर इनवाइस. ओके, डॉक्युमेंट टाईप KR, डॉक्युमेंट टाईप ते दिसतोय का? सहजासहजी नाही दिसत. ठीक आहे. सो आय गो टू दिस फाइंड बटन आणि इथे डॉक्युमेंट टाईप एंटर करतो मी. डॉक्युमेंट टाईप, कंटिन्यू. तो डॉक्युमेंट टाईप इथे दिसायला लागला. राईट. सो या डॉक्युमेंट टाईपला मी डबल क्लिक करतो. आता सध्या हे जे फील्ड आहे ते ऍक्टिव्ह झालेलं आहे बघा. कॅन सी हियर दिस फील्ड इज ऍक्टिव्ह. या डॉक्युमेंट टाईपला इथे डबल क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट टाईप इथे अपियर होणार आहे. सो डॉक्युमेंट टाईप, डॉक्युमेंट टाईप सो डॉक्युमेंट टाईप, दिस इज अ टेक्निकल नेम. स्टेटस मध्ये जायचं, इज इक्वल टू म्हणायचं. इज इक्वल टू काय पाहिजे? डॉक्युमेंट टाईप KR डॉक्युमेंट टाईप इज फॉर AB60. KR डॉक्युमेंट टाईप इज फॉर AB60. सो आय एम गोइंग टू कॉन्स्टंट. कॉन्स्टंट मध्ये आय एम रायटिंग KR. एंटर. राईट. So with this we can say the prerequisite for substitution rule is defined. हे आपण prerequisite डिफाइन केलं की डॉक्युमेंट टाईप जर KR असेल तर काय? तर डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट झाली पाहिजे. जर डॉक्युमेंट टाईप KR असेल तर डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये ही व्हॅल्यू मला पसंत आहे, ती सबस्टिट्यूट झाली पाहिजे. त्यामुळे आता सबस्टिट्यूशन वर डबल क्लिक करायचं. ओके, सबस्टिट्यूशन वर डबल क्लिक केल्यानंतर यू कॅन सी हियर सबस्टिट्यूशन. काय पाहिजे तुम्हाला? सबस्टिट्यूशन कुठली व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची आहे आणि सबस्टिट्यूशन केव्हा होणार? इफ प्रीरिक्विजिट इज मेट, म्हणजे जी कंडिशन आहे ती कंडिशन फुलफिल झाली तर सबस्टिट्यूशन इज गोइंग टू ऍक्ट. जर ती कंडिशन फुलफिल झाली नाही तर सबस्टिट्यूशन विल नॉट वर्क. ओके, म्हणजे थोडक्यात जर युजरनी डॉक्युमेंट टाईप KR, सो AB60 त्याचं बॅकग्राऊंड असतं, त्यांनी AB60 हा ट्रान्झॅक्शन कोड एक्झिक्यूट करून KR डॉक्युमेंट टाईप जर एंटर केला आणि पुढे पुढे तो जात राहिला तर त्याच्या डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये काय यायला पाहिजे? सो दॅट्स वाय डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट जे आहे तो इथे सिस्टीम आपल्याला एक सांकेतिक इशारा देते की हे फील्ड तुम्ही निवडा. चला मी निवडलं आणि इट शुड बी सबस्टिट्यूटेड बाय विच कॉन्स्टंट व्हॅल्यू? तुम्ही म्हणतोय वेंडर इनवाइस आलं पाहिजे. वेंडर इनवाइस,
इनवॉइस, इथे वेंडर इनवॉइस आलं पाहिजे असं मी सिस्टीमला सांगतो. ठीक आहे. सो लेट्स सी, एंटर, सेव्ह. हे दिसते खाली मेसेज, सेव्ह अँड जनरेशन सक्सेसफुली कम्प्लिटेड. सेव्ह अँड जनरेशन सक्सेसफुली कम्प्लिटेड. म्हणजे मगाशी जी आपल्याला एक अडचण आली मेसेज टाईप किंवा मेसेज ड्राफ्ट करताना, that was a task to be performed by the ABAP consultant. Here as such there is no ABAP consultant. Substitution हे आपण डिफाईन करतोय आणि असं म्हणतोय की हे पर्टिक्युलर डॉक्युमेंट असेल तर ही पर्टिक्युलर व्हॅल्यू ह्या पर्टिक्युलर फील्ड मध्ये ऑटोमॅटिकली अपियर झाली पाहिजे, ऑन इट्स ओन, बाय इट्स ओन आली पाहिजे. ऑलराईट. सो आता आपण काय केलंय, यामध्ये कुठे कंपनी कोड आला का मध्ये आधे मध्ये कुठे कंपनी कोड आला का? हे आतापर्यंत कंपनी कोड आलेलं नाहीये. म्हणजे हे कॉन्फिगरेशन वी हॅव डन ॲट द क्लायंट लेवल. That is why it is necessary, it is essential, it is compulsory to activate this for our company code. And activation transaction code is OBBH. Activation transaction code is OBBH. OBBH नी त्याला आपण ऍक्टिव्हेट करायचं. लेट्स सी OBBH. सो ही माझी स्क्रीन आहे. सध्या इथे राहतो मी. आय गो टू द अदर स्क्रीन. सपोज हियर /n OBBH. हे कोणी आधी केलेलं आहे. आपण न्यू एंट्रीवर जायचं. यू कॅन सी हियर द कॉलम्स आर ऑलमोस्ट सेम. ते मगाशी व्हॅलिडेशन होतं. कंपनी कोड कॉलम पॉईंट सेम आहे. व्हॅलिडेशन होतं मगाशी, आता सबस्टिट्यूशन आहे. डिस्क्रिप्शन आपण एंटर केल्यानंतर ते ऑटो अपियर होणार आहे. ऍक्टिव्हेशन लेवल आपल्याला ते ऍक्टिव्ह पाहिजे. नॉट ऍक्टिव्ह केलं तर काय उपयोग आहे त्याचा. सो कंपनी कोड BDCAM कॉलम पॉईंट 1 नथिंग बट ॲट द डॉक्युमेंट हेडर लेवल. ओके, डॉक्युमेंट हेडर लेवल, लाईन आयटम लेवल, कम्प्लीट डॉक्युमेंट. व्हॅलिडेशन मध्ये 3 दिसले होते. त्याच्यामध्ये आपल्याला कॉस्ट ऑफ सेल्स अकाउंटिंग हे जे कोपा मॉड्यूलसाठी जे आहे ते पण दिसतंय. सो आय एम सेइंग डॉक्युमेंट हेडर लेवलला मला दाखवा काय सबस्टिट्यूशन रूल आहे आपला. तर आपला BDCAM2 काय आहे. BDCAM2 अकाउंटिंग डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट, राईट. आणि ऍक्टिव्हेशन लेवल काय आहे 1 ऍक्टिव्ह. ओके, एकदा एंटर करतो. एंटर केल्यानंतर या डिस्क्रिप्शन फील्ड मध्ये ते अपियर व्हायला पाहिजे, डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट. आणि याला सेव्ह करतो. So now this is, you can see our company code is appearing in travel request. Our company code is appearing in travel request. So I'm going ahead with this. Okay. So now I think time has come for us to test this for our company code. So FB60 मध्ये जाऊन I'm trying to do this. याच वेंडर मध्ये करतो, म्हणजे गडबड नको काय. सो /n FB60 हा वेंडर मगाचाच 1002. Invoice date, posting date both are same. Reference is test. Invoice type क्या? Invoice type क्या? Right? Amount is 10,000. ठीक है. बिजनेस प्लेस हे सगळं विदाउट टॅक्स मध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे. 4 hours डिस्कशन वी हॅड. रियल अकाउंट 4 lakhs. Amount 10,000. Cost center
एकदा एंटर कर दो. एंटर. ओके वाटते. Can you see? On simulation, in document header text, you will find vendor invoice. जे मला पाहिजे होतं ते तिथे डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट समोर आलेलं आहे. का आलं? तर आपण जो आता सबस्टिट्यूशन रूल जो आपण डिझाईन केला, त्यामुळे डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये एक्झॅक्टली आपल्याला हवी असलेली व्हॅल्यू, हवं असलेलं डिस्क्रिप्शन आपण डिफाईन करू शकतो. तो वेंडरनी जर FB60 ट्रान्झॅक्शन कोडनी KR डॉक्युमेंट टाईप सिलेक्ट केलेला असेल तर ह्या डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट मध्ये वेंडर इनवॉइस अपियर व्हायला काहीच हरकत नाही. आणि त्यांनी काहीतरी भलतंच डॉक्युमेंट टाईप केलं तर येणार नाही. तर तो बरोबर असेल तर डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट बरोबर येणार, जे पाहिजे ते, नाही का? आणि व्हॅलिडेशन मध्ये काय झालं होतं, वेंडर बरोबर जेव्हा होता तेव्हा निर्विघ्न पुढे पुढे गेला. वेंडरने चुकी केली, मेसेज आला. ऑलराईट, त्याला मी सेव्ह पोस्टपोन करतो. So document number 16, so many times 0, 34 is saved, more document display. You can see this is a stored document. This is a document which is already saved. Travel expense account debit 10,000, vendor account credit 9,000, PDS payable offer. All right. So with this, I have completed lecture number 91 part 3. I repeat once again, part 1 मध्ये आपण संपूर्ण मी तुम्हाला एक्सप्लेन केलं डॉक्युमेंट दिस व्हॅलिडेशन अँड सबस्टिट्यूशन. I have explained you by navigating into the system with the help of screenshots also. It was about for 2 hours. Thereafter, in 91 part 2, त्याचं आपण सगळं थेरॉटिकल अँगल्स त्याचे आपण लक्षात घेतले आणि ते वाचत असताना अनेक ठिकाणी आपल्याला काही अशा अडचणी येत होत्या. पण नाव आफ्टर दिस व्हिडिओ तर परत तुम्ही त्याच्याकडे जाऊन एकदा पुनर्अवलोकन त्याचं कराल, त्यावेळेला तुमचा एक्सपिरियन्स वेगळा असेल आणि त्याचे क्वेश्चन आन्सर्स पण आपण ऑलरेडी केलेले आहेत. सो हे आपलं जे सध्याचं जे मिशन आहे किंवा आपण जे प्रोग्राम करतो आता, हा SAP फायनान्शियल अकाउंटिंग S4 HANA ग्लोबल सर्टिफिकेशन ट्रेनिंग प्रोग्राम साठी हा आपण प्रयत्न करतो. म्हणजे आज कॉमर्सला असलेला BCom विद्यार्थी, त्याची मार्केटेबिलिटी जी असते ती खूपच पुअर आहे. Okay. But if he becomes a smart BCom, then if he's BCom with ERP, then मग ERP मध्ये SAP ERP याचं प्राबल्य आपल्याला माहिती आहे. त्यामुळे अगदी स्टुडंट 12वीला असला, FY BCom ला असला, SY BCom ला असला, TY, MCom, BMS, BBE, BBA, even MBA, even chartered accountancy students also, even chartered accountancy past students also, because chartered accountant with a SAP knowledge and chartered accountant with a non-SAP knowledge मध्ये थोडा फरक पडतो त्यांच्या एकंदरीत. मी कार्यक्षमतेमध्ये म्हणणार नाही, पण अंडरस्टँडिंग द क्लायंट सिस्टीम त्याच्यामध्ये. सो इट इज ॲडवायजेबल टू स्टार्ट फॉर एव्हरीवन ॲज अर्ली ॲज पॉसिबल. त्याच्यामध्ये दिरंगाई होताच कामा नये. Otherwise, market conditions are so tight and market conditions are so poor for BCom student. Okay, so everybody who want to understand and learn about this, okay, they should contact me on this particular mobile number which I am providing. Discussion केल्याने ज्यांना ज्यांना हे करायची इच्छा आहे त्यांच्या सर्व शंका क्लिअर होतात की कसं करायचं, काय करायचं, किती फी असते, एक्झाम कशी होते, एक्झामचं स्वरूप काय, या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होऊ शकतील वेन तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष चर्चा कराल तेव्हा. ओके,
So if you have liked this video, then subscribe my channel. You can tell your friends also. You can tell your neighbors, relatives. ज्या कोणाला SAP ERP मध्ये ऍक्टिव्हेट स्वतःला करून आपल्या आयुष्याची करिअर म्हणजे जी आपली करिअर आहे ती करिअर समृद्ध करायची असेल त्या सर्वांनी या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करावा. मोकळेपणाने चर्चा करू आणि पुढचा मार्ग आपला सुकर होईल. ओके. हॅपी दिवाळी तुम्हाला.